रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। माणगाव खोऱ्याला मुसळधार पावसानं पुन्हा एकदा झोडपून काढलाय। यामुळे 26 गावांना जोडणारे आंबेरी पूल पाण्याखाली गेलाय। आंबेरी पुलावरती पुन्हा पाणी आलंय। आंबेरी पूल पुन्हा एकदा पाण्याखाली गेल्याने माणगाव खोऱ्यातील 26 गावांचा संपर्क पुन्हा एकदा तुटला आहे। पाहूयात। संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा।